Hello friends, welcome to YASH Computers. In today's session we will see basic introduction of MS Excel. MS Excel एक असा स्प्रेडशीट प्रोग्राम आहे की जे मायक्रोसॉफ्टने डेव्हलप केलेला आहे. MS Excelचा यूज कुठे कुठे होतो, MS Excel हे कशासाठी वापरलं जातं. MS Excel एक ह्यूज ॲप्लिकेशन आहे ज्याचा यूज व्हेरियस ऑपरेशन्ससाठी केला जातो. फंक्शन क्रिएट करण्यासाठी डिफरंट फंक्शन्स आपण क्रिएट करू शकतो. देन फॉर्म्युलाज क्रिएट करण्यासाठी ग्राफिकल रिप्रेझेंटेशन. MS Excelचा मेन यूज आहे डाटाबेस आपण मेंटेन करतो MS Excelमध्ये. मग डाटाबेसचं ग्राफिकल रिप्रेझेंटेशन आपल्याला करता येतं. पायवोट चार्ट आपण एक्सेलमध्ये क्रिएट करू शकतो. देन नॉर्मल चार्टसुद्धा आपल्याला एक्सेलमध्ये क्रिएट करता येतात. त्यानंतर पायवोट टेबल, डेटा ॲनालिसिस असेल त्यामध्ये वेगवेगळे ऑपरेशन जसं की सॉर्ट आहे, फिल्टर आहे, सबटोटल आहे, अशा वेगवेगळ्या कारणांसाठी MS Excelचा यूज हा केला जातो. त्यानंतर अजून डेटा स्टोअर करण्यासाठी, डेटा ऑर्गनाईज करण्यासाठी, जे काही आपला फायनान्शियल डेटा असेल त्यावर वेगवेगळे कॅल्क्युलेशन्स करण्यासाठी आपण एक्सेलचा यूज करतो. सॅलरी शीट असेल, त्यानंतर आयटम रिलेटेड डिटेल्स असतील, हे सगळे मेंटेन करण्यासाठी, इन शॉर्ट डाटाबेस मेंटेन करण्यासाठी आपण एक्सेल यूज करतो. तर आपल्याला आता बघायचं आहे MS Excelचं बेसिक इंट्रोडक्शन. त्यासाठी तुम्हाला एक्सेल ओपन करायचं आहे. जेव्हा आपण एक्सेल ओपन करतो तर एक्सेलची स्क्रीन ही आपल्याला अशा पद्धतीने दिसते. या स्क्रीनमध्ये तुम्ही पाहू शकता हा जो बार आहे याला म्हटलं जातं क्विक ॲक्सेस टूल बार. क्विक ॲक्सेस टूल बार म्हणजे काय, इथं जे ऑप्शन्स दिलेले आहेत जसं की सेव्ह ऑप्शन दिलेला आहे, त्यानंतर रिडो ऑप्शन आहे, अंडो ऑप्शन आहे. इथून डिरेक्टली तुम्ही तो ऑप्शन क्विकली ॲक्सेस करू शकता. इट इज नोन ॲज क्विक ॲक्सेस टूल बार. त्यानंतर हा पुढचा जो बार आहे तुम्ही रेड कलरमध्ये पाहू शकता, याला म्हटलं जातं टायटल बार. टायटल बार म्हणजे काय, आपण फाईल ज्या नावाने सेव्ह करून ठेवतो त्या फाईलचं नेम इथे डिस्प्ले होतं टायटल बारमध्ये. जेव्हा तुम्ही एक्सेल शीट ओपन करता त्यामध्ये बाय डिफॉल्ट जे सुरुवातीला नाव दिलेलं असतं ते असतं बुक 1. त्यानंतर हे पुढचे तुम्ही ऑप्शन्स पाहू शकता जसं की मिनिमाइज, मॅक्सिमाइज, रिस्टोर, किंवा तुम्हाला प्रोग्राम क्लोज करायचा तर इथून तुम्ही करू शकता. त्यानंतर आपल्याला रिबन हाईड वगैरे करायचे असेल तर त्या रिबनचे ऑप्शन्स आपल्याला इथे दिलेले आहेत. त्यानंतर हा खालचा जो बार आहे टायटल बारच्या खाली फाईलपासून व्ह्यूपर्यंतचे हे जे टॅब आहेत या टॅबना म्हटलं जातं मेनू बार. पूर्वी मेनू बार म्हटलं जायचं, आता तुम्ही सिंगल टॅबला आता आपल्याला याला आपण टॅब म्हणतो. होम टॅब, इन्सर्ट टॅब, पेज लेआउट टॅब, देन फॉर्म्युलाज टॅब, डाटा टॅब, रिव्ह्यू टॅब, देन व्ह्यू टॅब. त्यानंतर नेक्स्ट ही तुम्ही रिबन पाहू शकता. क्लिपबोर्डपासून एडिटिंगपर्यंतचा हा जो बॉक्स आहे याला म्हटलं जातं रिबन. एव्हरी टॅब हॅज इट्स ओन रिबन. प्रत्येक टॅबलाही त्याची स्वतःची एक रिबन आहे. त्या रिबनवरती तुम्ही ग्रुप्स पाहू शकता, वेगवेगळे ब्लॉक्स दिलेले आहेत. जसं की होम मेनूमध्ये पाहू शकता तुम्ही क्लिपबोर्ड ग्रुप आहे, फॉन्ट आहे, अलाइनमेंट ग्रुप आहे, देन नंबर आहे, स्टाईल्स आहे. असे एडिटिंगपर्यंतचे हे जे काही ब्लॉक्स आहेत यांना म्हटलं जातं डायलॉग बॉक्स लॉन्चर. याला म्हटलं जाईल क्लिपबोर्ड डायलॉग बॉक्स लॉन्चर, फॉन्ट डायलॉग बॉक्स लॉन्चर अँड सो ऑन. त्यानंतर इथे तुम्ही एक छोटं साईन पाहू शकता. यावर जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा रिबन हाईड होते. जर सपोज तुम्हाला रिबन डिस्प्ले करायची असेल तर कुठल्याही मेनूमध्ये तुम्ही डबल क्लिक केल्यानंतर तुमची रिबन डिस्प्ले होईल. त्यानंतर नेक्स्ट रिबन बॉक्सच्या खाली तुम्ही इथे एक छोटा बॉक्स पाहू शकता, याला म्हटलं जातं नेम बॉक्स. नेम बॉक्समध्ये तुमची जी काही करंट सेल सिलेक्टेड आहे त्या सेलचं लोकेशन आपल्याला इथे डिस्प्ले होतं नेम बॉक्समध्ये. इथे तुम्ही पाहू शकता F4. F4 म्हणजे काय, F कॉलम अँड 4th रो. या सेलचं आपल्याला नाव किंवा लोकेशन इथं नेम बॉक्समध्ये डिस्प्ले होतं. किंवा तुम्ही एक पर्टिक्युलर रेंज सिलेक्ट करून तिला एक पर्टिक्युलर नाव देऊ शकता. त्यानंतर नेक्स्ट हा पुढचा जो बार आहे याला म्हटलं जातं फॉर्म्युला बार. फॉर्म्युला बारमध्ये तुम्ही आपण सेलमध्ये जे काही फॉर्म्युले ॲप्लाय केलेले असतील जेव्हा आपण ती सेल सिलेक्ट करतो तेव्हा ते फॉर्म्युले इथं फॉर्म्युला बारमध्ये तुम्हाला डिस्प्ले होतात. जर सपोज तुम्हाला फॉर्म्युला बार मॅक्सिमाइज करायचा असेल तर इथे एक सिम्बॉल दिलेला आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही फॉर्म्युला बार मॅक्सिमाइज करू शकता. देन नेक्स्ट हे जे आहेत AB पासून पुढे जे काही कंटिन्यू झालेले असतील किंवा हे जे आहेत ते आहे कॉलमचे हेडिंग्स, कॉलम A, कॉलम B अँड सो ऑन. त्यानंतर इकडच्या बाजूला तुम्ही पाहू शकता हे जे आहेत ते रोचे हेडिंग्स आहेत.
जेव्हा तुम्ही रो हेडिंगवरती क्लिक करता तेव्हा एंटायर रो ही सिलेक्ट होते. त्यानंतर ॲज इट इज कॉलमसाठी पण जेव्हा तुम्ही कॉलम हेडिंगवरती क्लिक करता तेव्हा एंटायर कॉलम काय होतो, सिलेक्ट होतो. एक्सेलमध्ये जे उभे असतात ते कॉलम्स असतात, आडवे असतात त्या रो असतात, आणि हा जो सिलेक्ट केलेला पार्ट आहे याला म्हटलं जातं सेल. त्यानंतर नेक्स्ट तुम्ही पाहू शकता इकडे हा जो बार दिसतो याला म्हटलं जातं स्क्रोल बार. एक्सेलमध्ये 2 स्क्रोल बार तुम्हाला अवेलेबल असतात. दिस इज व्हर्टिकल स्क्रोल बार अँड दिस इज हॉरिझॉन्टल स्क्रोल बार. तुम्ही व्हर्टिकली आणि हॉरिझॉन्टली तुमची जी काही एक्सेल शीट आहे ती तुम्ही स्क्रोल करू शकता. त्यानंतर नेक्स्ट जेव्हा तुम्ही एक्सेल शीट ओपन करता तेव्हा आपल्याला बाय डिफॉल्ट एक शीट ही ओपन दिलेली असते. जर सपोज तुम्हाला मल्टिपल शीट्स हवेत तर तुम्ही इथून ह्या प्लसच्या साईनवरती क्लिक करून तुम्ही नवीन शीट इन्सर्ट करू शकता. आपल्याला जेवढे पाहिजेत तेवढे शीट्स इथून आपल्याला इन्सर्ट करता येतात. देन नेक्स्ट हा खालचा जो बार आहे याला म्हटलं जातं स्टेटस बार किंवा झूम बार सुद्धा म्हटलं जातं. याचा यूज केला जातो जर सपोज तुम्हाला तुमची एक्सेल शीट ही ची साईज वाढवायची असेल किंवा कमी करायची असेल तर तुम्ही इथून वाढवू शकता, कमी करू शकता. इथे तुम्ही किती झूम केलेलं आहे, किती मिनिमाइज केलेलं आहे ते तुम्हाला इथे डिस्प्ले होईल. इथे तुम्ही पाहू शकता 160. नॉर्मल जी साईज असते ती आहे 100%. ओके. देन हा खालचा जो आहे तो असतो टास्क बार. अशा पद्धतीने आपण आज पाहिलेलं आहे एक्सेलचं बेसिक इंट्रोडक्शन, ज्यामध्ये आपण एक्सेलच्या बारची माहिती घेतलेली आहे.